तर पहिल्यांदा गळ टाकलाय, बघूया गळाला काय येतंय का आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आय नो व्हिटॅमिन सीची गोळी खातोय, तुम्ही पण खात जा. हां, तर आय नो की गाईज व्हिडिओ लेट येतात, मी मान्य करतो. मुंबईत आलो आणि कामात अडकलो, त्यामुळे नाही व्हिडिओ मला रेग्युलर काढता आले. गावी होतो तेव्हा कसं ना, गावी डेली मी एक व्हिडिओ काढायचो, पण इथे नाही पॉसिबल होतं तसं. बट स्टील आज मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे, मस्त असं ठिकाण. मी पहिल्यांदा जातोय, पण जाऊया आता, निघूया, कारण 10ला आपल्याला पोचायचं होतं आणि 10:15 इथेच झालेत आपली नेहमीची भाऊ. चला आता. तर काय जायच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे मला क्रिकेट किती आवडतं ते. तर या अगोदर ना मी क्रिकेटवरती एक व्हिडिओ बनवलेला होता, गावठी क्रिकेट म्हणून. गावी मस्त मी क्रिकेट खेळलो होतो, पण मजा मस्ती धमाल केलेली त्यामध्ये. तर त्याची मी आय बटनवरती लिंक देईल, एकदा जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघाच बघा. तर आता रिसेंटली नुकतंच मी एक ॲप पाहिलं, माय 11 सर्कल ॲप. त्या ॲपचं नाव आहे आणि त्या ॲप थोडंसं युनिक आहे. आणि युनिक यासाठी आहे ते कारण त्यामध्ये तुम्ही सौरव गांगुली, वॉटसन, रशीद खान या चॅम्पियनसोबत तुम्ही क्रिकेट खेळू शकता. तर मित्रांनो, फॅन्टसी क्रिकेट खेळणं आता खरंच खूप सोपं आहे. आता खेळणाऱ्या 2 टीमपैकी कोणतेही 11 प्लेयर निवडून आपण आपली स्वतःची अशी वेगळी टीम तयार करू शकतो. तर आता क्रिकेट ॲप बऱ्याच दिवसातून परत आलेला आहे. तर माय 11 सर्कल ॲपवरती इंग्लंड आणि आयर्लंडचे सामने देखील सध्या चालू आहेत. तर तुम्ही एक्सपर्ट रशीद खान यांना हरवून दुप्पट कॅश जिंकू शकता. विनिंग तुमच्या खात्यात ना सरळ जमा केल्या जातात आणि एकदम सुरक्षित आहे. आणि बऱ्याच लोकांनी इथे ना बरीच अशी बक्षीस सुद्धा जिंकलेली आहेत. तर ट्रस्ट मी गाईज, तुम्ही सुद्धा जिंकू शकता. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, तुमची अशी एक स्वतःची टीम बनवा. तर एवढंच नाही तर तुम्हाला तुमच्या पहिल्या डिपॉझिटवरती 1500 रुपये बोनस सुद्धा मिळू शकतो. तर गाईज मला तर उशीर झालाय, पण तुम्ही वाट कशाची बघताय? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲपची मी लिंक दिलेली आहे, एकदा बघा, डाउनलोड करा, मस्त अशी ॲप एन्जॉय करा. पण आपला व्हिडिओ पण बघा. तोपर्यंत मी जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही गेम खेळा. तर निघालो आता नेहमीप्रमाणे. उशीर 10:30ला पोचायचं आहे, 10:30 वाजता आपण इथेच आहे. तर एक पार्सल आहे, मी एक मागवलेलं अमेझॉनवरून, ते मला रिटर्न करायचं आहे. पेट्रोल पण टाकावं लागेल यार, उशिरात उशीर. बऱ्याच दिवसानंतर व्लॉगला सुरुवात केली आहे. गणपती बाप्पा मोरया, एक नंबर. ओके, तर हे एक पार्सल आहे, मी अमेझॉनवरून ऑर्डर केलेलं, ते मला रिटर्न करायचं आहे. तर तो रिटर्नवाला पण रिटर्न घेणारा पण तो पर्सन आला आहे. सो जातात आपण त्याला देऊ आणि तिथून पुढे तसंच जायला निघू आपण. हे का पार्सल पडतंय रे देवा. रिटर्न ठीक आहे, जाऊ आता. आणखीन ही 2 पावती बुक आहेत, पडायला नाहीत पाहिजेत फक्त. तर ही आपल्याला एका ठिकाणी द्यायचे आहेत. एका ठिकाणी म्हणजे इथेच द्यायच्या जवळ आपल्याला. औषध आहे का हे? चल येतो माघारी. हां, हे आलो जाऊन. हां चालेल, चला आलो करू. आता 2 मिनटं आपण थोडा वेळ थांबूया, कारण जिथं जायचं इथले लोकेशन मला पाठवले. मला माहीत नाही ॲक्च्युअलमध्ये कुठे आहे ते. लोकेशन हेल्मेटमधली ब्लूटूथ ऑन, कनेक्टेड आणि हे स्टार्ट. तर आलो आपण बेलापूरला आता. तर बेलापूरला कुठे आणि कोणाकडे आलो आहे? तर माझा मित्र सत्कार. तर आम्ही कसं, मी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये जॉब करतो आणि हा आमच्यासाठी फोटोग्राफीचं काम करतो. तर बऱ्याच वेळा आम्ही एकत्र काम केलं. तर आज सकाळी याचा मला कॉल आला की आज एक काहीतरी प्लॅन केलं आहे. तर काय प्लॅन केलं आहे आज आपल्यासाठी? आज आपण आहोत दिवाळे गावात. श्री आज आमच्या गावात भेटायला आलाय. मला एक काम करू, आपण जेवण पण करू, जेवण कसं करतात ते पण बघू. म्हणजे आज माझी मिसेस आणि इथली खास गोष्ट आहे म्हणजे फिश. ही माझी मिसेस आहे छाया. तर आज आपल्याला ही फिश बनवून दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण बोटीवरती पण जाणार आहोत. बोटीवरती छोटीशी आपण फिशिंग करायची आहे.
ती कशी करतात ते पण दाखवणार. आणि दिवाळे गाव आपला कसा आहे, नवी मुंबईमध्ये एक समुद्र किनाऱ्यावर असलेला गाव आहे, पण अजून लोकांना ते माहित नाही. मला पण ऍक्च्युली माहित नव्हतं. बेलापूरला कितीतरी वेळ आहे, काय व्ह्यू आहे, कसा व्ह्यू आहे ते तुम्ही बघून घ्या आणि नक्कीच परत आमच्या गावाला भेट द्या. नक्की नक्की नक्की. सो आता बघूया की फिश वगैरे कसे बनवतात, कारण मी घाटावरती असल्यामुळे जास्त माशाचे पदार्थ आम्ही जास्त खात नाही. याला आपण आम्ही कोलबी बोलतो, सफेद कोलबी बोलतो, आपण पातली कोलबी पण बोलतात. याचा पण आम्ही आंबट बोलतो, पण काही जण कालवण पण बोलतात आणि आम्ही आंबट बोलतो आमच्या भाषेत. आम्ही कालवण बोलतो. तुम्ही कालवण बोलता, आम्ही आंबट बोलतो. आणि हे करपाला आहे, एवढं मोठं. हा पण फ्रॉन्सच आहे. फ्रॉन्सच आहे, पण टायगर बोलतात, आम्ही करपाल बोलतो. साईज बघा केवढी. मी पहिल्यांदा बघितलं एवढा मोठा. नाही, ही वाली बघितली, ही वाली खाल्ली. ही व्हाईट कसं ना, लॉकडाऊन होतं ना, त्यामुळे आम्ही गावी गेलेलो. तर गावावरून मी एकटाच आलो इथे आणि इथे आल्यापासून मुकेश आणि दादाच्या हातचं खाऊन खाऊन खरंच कंटाळा आलेला. तर वहिनीच्या हातचं खायला खाणार आहे आणि त्यासोबत मस्त असं एक कोकणी फ्लेवरची फिश वगैरे आम्ही खाणार आहे. आता कोळी फ्लेवरची. हा, मुंबई कोळी फिश. अरे हा, कोळी फिश स्वाद नाही भेटणार. आज आपल्याला प्रॉपर मुंबईला ज्या कोलिवाड्यामध्ये जो जेवण बनतो ना, तो जेवण आज भेटेल. याला आम्ही वाकटी बोलतो, काही जण रिबिन फिश पण बोलतात, इंग्लिश मध्ये रिबिन फिश बोलतात, आणि आम्ही वाकटी बोलतो. हे आम्ही फ्रायच करायचे असतात, ऍक्च्युली फ्राय केलेले चांगले लागतात म्हणून. आणि सकाळी सकाळी नाश्त्याचा आयटम आहे आमचा कोळी लोकांचा. सकाळ दुपार संध्याकाळ. पण सकाळी सकाळी होडी येतात ना आता, त्याच्यामुळे सगळ्यांच्या घरी नाश्त्याला असतातच असतात. तर 12 वाजले, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं कारण लेट उठलो, लेट तयारी केली आणि लेट इकडे आलो, जसं नेहमी होतं तसं. तर आता वहिनीने मस्त असं आपल्याला नाश्त्याला बनवले काहीतरी. काय काय वहिनी नाश्त्याला? वाकटे आणि त्या तव्यामध्ये केलेली आपण भाकरी, तांदळाची भाकरी. बऱ्याच दिवसानंतर मी भाकरी खातो, नाहीतर घरी मी एकटाच आहे ना, त्यामुळे फक्त भात आणि आमटी एवढंच खात होतो. बऱ्याच दिवसानंतर भाकरी खायला भेटते आपल्याला. तर खाऊया आपण आता. हे माझं भाकरी बघूनच माझं पोट भरलं, अजून खाल्लं तर नाही. काटे असतात त्याला? हो. मस्त झाले वहिनी. त्याला सांगते बघा, त्याला असा इथून असा आधी काढायचे, साईडला काटे असतात ते. ओके ओके. म्हणजे जास्त काटे नसतात त्याच्यात एवढे. तर मच्छी आमच्या घरी बनत नाही सहसा, बनली तर फक्त मांदेली बनते. पण तिथे 2-3 प्रकारचे मच्छी बघितले, मस्त असं वाटते खायला. या जेवण नाश्ता करायला, जेवण अजून बाकी आहे आपलं. म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे आपला. तर मस्त असा नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे करून आपण आला होता धक्क्यावरती. तर इथून पुढे आपण कुठे जाणार आहे? आता इथून आपण आता जाणार आहोत समुद्रातनं. आपण थोडंच पुढे 15 मिनिटा पुढे किल्ला गावठाण आहे ना, तिथे आपण एक फिशिंग करणार. म्हणजे आपण गळ बोलतात त्याला. गळ माहितच असेल सगळ्यांना. हा, फिशिंग चालेल. माझं नेक्स्ट टाइम आपण नेक्स्ट टाइम करणार आहे ना, ते मस्त असं फुल धमाल असणार आहे. ते त्यानंतर सांगतो मी तुम्हाला. सो आता यावेळेशी माझी पहिलीच वेळ आहे. सो बघूया पहिल्या वेळेला आपल्याला कसा एक्सपिरियन्स येतो. थोडासा एक आपण ट्रायल थोडं एक्सपिरियन्स घेण्यासाठी. चला चल. माझ्याशी पहिलीच वेळ आहे बोटीमधून मासे पकडायला जाताना. या
किराण्यापासून किल्ल्यापर्यंत पोहोचून जातो. तर ही पहिलीच वेळ आहे आपली इथे. तर आम्ही एका ठिकाणी पोहोचलो होतो आणि असे गळ आहेत, ते गळाने मासे पकडणार. तर लहानपणी आम्ही पकडायचो, पण आम्ही पीठ लावायचो गळाला आणि मग पाण्यात सोडायचो लहानपणी. आता आपण पकडणार आहोत ती कोलबी, छोटी कोलबी. मग अशी खायासाठी मोठी कोलबी, हा. आता ही मच्छी पकडायला छोटी कोलबी. मच्छी पकडायला 5 जणांची टीम आहे आमची. हा आधी, हा निर्माण नाकवा, आमच्या बोटीचा नाकवा, मी त्याचा भाऊ सत्कार, आणि हा आमचा एकदम खास माणूस मानव. कवळा हसला एकदम. तर आता बघूया की सगळ्यात पहिल्यांदा मासा कोणाच्या गळाला लागतो. हा चला. तर पहिल्यांदा गळ टाकलाय, बघूया गळाला काय येतंय का आता. हो हो, पहिल्या गळाला पहिलाच वासा लागलाय आपल्याला, आणि तो पण मोठा लागलाय. श्रीची पहिली कमाई. कसं वाटते श्री? अरे नंबर, वाटलं नव्हतं पहिल्याच टायमिंगला भेटेल मला. अरे वा. तर दुसऱ्यांदा 2 मोठे मासे आपल्याला भेटले दुसऱ्यांदा. तर 3 वाजले आता. तर एवढ्याशी गळाला मासे भेटले आम्हाला. मला तर सुरुवातीला 2 ते 3च भेटले असतील, बाकी सगळ्यात जास्त या आधीला भेटले. तर आत्ता बोटीमधून उतरलो आपण. नवी मुंबईमध्ये बेलापूरमध्ये दिवाळी गावात आहे. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी एवढ्या जवळ असून मला सुद्धा या गावाबद्दल माहिती नव्हतं खरं तर. नवी मुंबईमध्ये दिवाळी गाव हा इतका फेमस आणि मच्छीसाठी इतका प्रसिद्ध आहे की पूर्ण नवी मुंबईमध्ये जी दिवाळी गावात फ्रेश ताजी मासे भेटते ती कुठेच नाही भेटत. इथे दिवाळी गावाला आमच्या काही सुखसोयीच नाहीत. म्हणजे इथले जे नवी मुंबईतले नेते वगैरे आहेत, आपले कोळी लोकच आहेत आमचे, पण दिवाळी गावाला सपोर्टिव्ह असं कोणच नाही नेता. त्यामुळे गावाचं नाव झालं नाही म्हणतो. गावाचं नाव झालेलं नाही आणि इथल्या कोळी लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणणारं कोणच नाही. बघायला गेलं तरी आम्हाला जरी फिश वगैरे घ्यायची झाली ना कधीतरी, तर आम्ही इथून मस्जी बंदरला जातो, तिकडच्या मार्केटमध्ये घेतो. तर तिथल्यापेक्षा हे आम्हाला कितीतरी जवळ आहे. आणि जसं मुंबईमध्ये तुम्हाला म्हणजे फिश घ्यायचं असेल तर दिवाळी गावासारखा म्हणजे ठिकाणच नाही. आणि दिवाळी गावामध्ये तुम्हाला पाहिजे ती मच्छी आणि ताजी, एकदम ताजी, ही तुम्हाला मुंबईच्या भाऊच्या धक्क्यावरती, कुलाबच्या धक्क्यावरती भेटेल. त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली मच्छी तुम्हाला दिवाळी गावात सेम डेची खायला भेटत असेल. म्हणून ही आपल्या इथे ताजी मच्छीसाठी दिवाळी गाव प्रसिद्ध आणि ओळखला जातो. आणि जर कोणाला जरी फिश वगैरे घ्यायची असेल तर बेलापूरमध्ये दिवाळी गावात या. भाऊंची पण, तुमच्या पण 2 बोटी आहेत ना. हा, तुम्ही जर तुम्हाला घ्यायची असेल ताजी वगैरे मच्छी तर यांच्याच बोटीमधून आम्ही आता जाऊन गळाने मासे वगैरे पकडले. जर तुम्हाला कधी घ्यायची वगैरे असेल चांगली वगैरे मच्छी तर यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. काही नंबर वगैरे असेल तर तुमचं मी देईन. जर तुम्हाला नंबर आपला श्री देईल, तुम्हाला श्रीच्या चॅनलवरती नंबर भेटेल. तुम्हाला कधीही लागली मच्छी तर कधीही मला संपर्क करा. तर बाहेरून आलो मी आता घरी. आता घरी मस्त वहिनीने जेवण केलं, ते जेव पटपट, कारण भूक लागली. मगाचपासूनच आम्ही बाहेर होतो आहे ना. आता जस्ट आलो. आता जेवण वगैरे करू मस्त आणि निघू.
तर मस्त जेवलो वगैरे, त्यानंतर चहा घेतला आणि आता ऑलमोस्ट 5 वाजलेत निघायला, तर निघतोय आम्ही आता. तर वहिनी मस्त वाटलं, जेवण मस्त झालेलं, चहा मस्त झालेला, मजा घ्यायची असेल हां बाय. तर मस्त वाटलं सत्कार, मस्त गाव वाटलं तुझं. तर येऊ पुन्हा कधीतरी, मस्त आपला जो प्लॅन होणार आहे तो होणारच आहे. तेव्हा मग आता जर इथेच गेलेलो तर तेव्हा बोटीमधून अजून आतमध्ये लांब समुद्रात जायचा प्लॅन आहे, मग तेव्हा अजून मस्त असा व्हिडिओ करू आपण. नक्कीच नक्कीच. चालेल, चल बाय. बाय. चला तर गाईज, आजचा फायनली दिवस सारथी लागला आपला व्हिडिओ आला गाईज. तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की एक लाईक करा. शेअर नसेल करा तर पहिलं शेअर करा तुम्ही मित्रांसोबत. मराठीमध्ये असे व्हिडिओज आहेत चांगले चांगले, लोकांना सांगा तुम्ही. त्यासोबत हे जे गाव आहे या गावाबद्दल पण बाहेर कळू द्या. मुंबईमध्ये एवढं मस्त असं गाव आहे यार, याबद्दल माहीतच नाही बऱ्याच लोकांना, तर बऱ्याच लोकांना हे कळू द्या सुद्धा. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. दाजी पाहुणा आलाय ना तुम्ही, एवढंच होते तुम्ही. आशू कोणतं चॉकलेट पाहिजे?